बारसू रिफायनरी विरोधातल्या लढ्याला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. आंदोलक पुन्हा एकदा सड्यावर जमू लागले आहेत. गेल्या काही दिवसांपासून आंदोलन स्थगित होतं, आंदोलक चर्चेच्या भूमिकेत होते, पण आता पुन्हा एकदा त्यांनी बारसू सड्यावर आंदोलनाला सुरुवात केली आहे. रिफायनरी आम्हाला नकोच आहे अशी भूमिका ते या ठिकाणी घेत आहेत. तरुण मंडळी देखील या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या भागामध्ये रिफायनरी होऊ देणार नाही या भूमिकेवर हे सगळे आंदोलक ठाम आहे. गेले कित्येक दिवस असं मीडियामार्फत दाखवलं जातंय की या बारसू सोलगावचा जो विरोध आहे तो मावळलाय, परंतु तसं नसून हा विरोध अतितीव्र होत चाललाय. अजून मोठ्या प्रमाणात विरोध करणार आणि आजही आम्ही ह्याचा विरोध आहे तो मोठ्या प्रमाणात करून जे काम चाललंय ते मोठ्या प्रमाणात थांबवणार हे नक्की. एकाच जिद्द रिफायनरीत, एकाच जिद्द रिफायनरीत, एकाच जिद्द रिफायनरीत. पंचकोशीतली तरुण मुलं आम्हाला रोजगार नको आणि रिपेअर राक्षस नको, त्यासाठी आधी तरुण पोरं करो या मरो यासाठी उतरले आहेत. आणि हा रिपेअरचं सर्वेक्षण आज हद्दपार करून राहत, तिथे प्राण गेला तरी चालेल, पण शेवटच्या श्वासापर्यंत आज संपूर्ण टाकणार ही जी शपथ घेतलेली आहे. एकच जिद्द. 6 तारखेला म्हणजे शनिवारी उद्धव ठाकरे बारसूमध्ये येत आहेत. या आंदोलकांना ते भेटणार का, नक्की ते कुठपर्यंत जाणार याबाबत उत्सुकता आहे. ते या प्रकल्पाविषयी काय भूमिका मांडतात याकडेही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. मुश्ताक खान, माय कोकण, बारसू, राजापूर. माय कोकण सबस्क्राइब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.